नमस्कार भावाशींनो, कशा आसास? बरे आसास मा? आज बुधवारचो बाजार आणि बुधवार म्हटला म्हणजे मालवणी मासाक मच्छी वय. त्यात व्यायाम म्हणजे मच्छीची गरज. भावाशी बरोबर आणि वहिनी बरोबर गेलो आहे बाजारात. मस्तपैकी वहिनींनी हलवो घेतल्याने, कारण बायका बरोबर मच्छीचा तोल भाव करतात आणि मच्छी घेतात. आमका काय जमणार नाही. तिने आपली घेतल्यान कोयतो आणि तुकडे करू चालू केले. पण वहिनी काय पसंत नाही. वहिनी सांगणार मधना 2 तुकडे मार आणि मग त्याचे तुकडे कर. आणि मग तिने बाबा आपलं तिने चांगल्याने तसे तुकडे केल्याने मच्छी बिच्छी घेऊन झाली. मग म्हटलं चला आता जरा बाजार फिरूया. कुडाळचा बाजार म्हणजे कसा, बुधवार त्यात म्हणजे स्वर्ग. मस्तपैकी बाजारात थोडं फेरफटको मारलं मी वहिनी भाव. मस्तपैकी बाजार फिरलो आणि मग निघालो. येताना गाडीतनं कुडाळ स्टेशनवरनं गाडी घेतलं. कुडाळ स्टेशन म्हणजे एकदम भारी, एक नंबर बनला. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? आता सुंदरीचं नाव माहिती नाही, पण आमच्या कुडाळ स्टेशनचं नाव मात्र पूर्ण भारी असा आणि जगभर फेमस असा. आणि परिसर ते एकदम स्वच्छ आणि एकदम नीटनेटको. तुम्हीच बघा, एक नंबरचं सगळं काम केलेलं असा. चला मग भावाशींनो, भेटूया परत.